नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. लगबग गणरायाच्या आगमनाची जोरदार तयारी गणेश भक्तांची. अपघातांना आमंत्रण देणारे हायवेवरील जाहिरात बॅनर आणि भाजपच्या दहीहंडी उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. आता पाहूया सविस्तर बातम्या. प्रीपेड मीटर हे महायुती सरकारचं पाप असून त्याविरोधात आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. आपण बघितलात या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये 15 ऑगस्ट रोजी स्वतंत्रता दिवस असताना अनेक उपोषणं या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये तालुका स्तरावर होताना आपल्याला दिसली आणि त्यातीलच एक उपोषण म्हणजे मालवणमध्ये MSEBच्या कार्यालयाच्या बाहेर मालवण शहरातीलच खोत नामक व्यक्तीने या ठिकाणी तक्रार केली होती की जे मीटर आता या ठिकाणी बदलण्यात येत आहेत ते मीटर मला न विचारता, माझी परवानगी नसताना, माझी कोणतीही तक्रार नसताना या ठिकाणी माझा मीटर बदलण्यात आला असा आरोप त्या ठिकाणी त्यांनी MSEBच्या अधिकाऱ्यांवर या ठिकाणी केला होता. परंतु त्यांना या ठिकाणी न्याय मिळाला नाही. खरं तर हे MSEBचे अधिकारी आज इथल्या आमदार, खासदार, पालकमंत्र्यांना जुमानत नाहीतच, परंतु मुख्यमंत्र्यांचाही आदेश धुडकावून लावतात. याच्यासारखं दुर्दैव या ठिकाणी कोणतं नाही. कारण सध्या त्या ठिकाणी त्यांना फक्त शासकीय जे मीटर असतील ते शासकीय मीटर या ठिकाणी बदली करा अशा पद्धतीचे आदेश या ठिकाणी प्रशासनाकडून दिलेलं या ठिकाणी आम्हाला समजतं. परंतु त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर जाऊन तुम्ही त्यांचा जो मुजोरगुरीचा बोर्ड त्या ठिकाणी लावलेला आहे तो जर बघितला तर MSEBच्या आडून हे सर्वसामान्य जनतेच्या वर केलेलं त्यांच्याकडून पैसे उकळण्यासाठी केलेला हा खटाटोप होता. खरं तर सगळ्यांचे वीज मीटर या ठिकाणी सुरक्षित चालू होते. फक्त एखादा फॉल्टी निघाला तर त्या ठिकाणी त्याची बदलण्याची प्रक्रिया या ठिकाणी होत होती. असं असताना अदानी सारख्या एका ठेकेदाराला, एका बिझनेसमॅनला हा ठेका देण्याचं कारण ते काय? या ठिकाणी प्रीपेडचं रीडिंग वाढल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्याकडे उत्तरं नाही आहेत. ज्या ठिकाणी 500-600 ही बिलं यायची तीच बिलं आज 1,500च्या कोट्यामध्ये म्हणजे तिपटीने चौपटीने या ठिकाणी हे बिल वाढून येतंय अशी लोकांची तक्रार आज आमच्या शाखेकडे सुद्धा या ठिकाणी येत आहेत, आमदार साहेबांकडे पण येत आहेत. आणि याच विरोधात सातत्याने महाविकास आघाडीच्या माध्यमातून सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब असतील या ठिकाणी या वीज मीटरांबाबत या ठिकाणी आंदोलनं केली गेली. परंतु भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणचे पालकमंत्री, सन्माननीय खासदार आणि शिंदे गटाचे आमदार यांच्याकडून कोणतीही वाच्यता या प्रीपेड मीटरबाबत, अदानींच्या मीटरबाबत किंवा त्याला विरोध दर्शवणारी एकही गोष्ट या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की हे प्रीपेड मीटर म्हणजेच या भारतीय जनता पार्टीचं आणि या शिंदे गटाचं किंवा त्यांच्या महायुतीच्या सत्तेत असणाऱ्या सर्व घटकांचं हे पाप आहे. एकीकडे बहिणीच्या घरात बहिणीचेच पैसे द्यायचे म्हणजे शासनाचे पैसे द्यायचे आणि दुसरीकडनं बहिणीच्या घरातले वीज मीटरच्या माध्यमातून, वीज बिलांच्या माध्यमातून पैसे घेऊन जायचे. असं काम या ठिकाणी हे आताचं शासन करतंय. कुठेतरी MSEBच्या अधिकाऱ्यांना पुढे करायचं आणि त्यांच्याकडून ही लूट या ठिकाणी निश्चितपणे चालू केलेली आहे. त्यामुळे लोकांमध्ये संताप आहे.
आणि या संतापाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमच्या सोबत येणारे घटक यांच्या सर्वांच्या सहकार्याने MSEBीवर निश्चितपणे याचा जाब विचारण्यासाठी, लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी, त्यांच्या या JRची होळी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारू आणि हे आंदोलनाची दिशा लवकरच आम्ही या ठिकाणी स्पष्ट करू। परंतु भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचं पाप हे या ठिकाणी निश्चितपणे दिसून येतंय। कारण हा JR तुमच्याकडे केंद्रापासून महाराष्ट्रामध्ये किंवा गल्लीपर्यंत सत्ता असताना हा JR तुम्ही रद्द करू शकत नाही, फक्त तोंडी आदेश देताय। त्यामुळे या तोंडी आदेशाने चालणार नाही। तर या ठिकाणी तुम्ही जे JR काढले आहेत, अदानी अंबानीला जे ठेके दिले आहेत, हे रद्द करण्याची या ठिकाणी धमक दाखवली पाहिजे। फक्त अदानीच्या विरोधात घोषणा देऊन नव्हे, तर हा अध्यादेश काढणारा जो कोणी अधिकारी असेल, मंत्री असेल, त्याच्या विरोधात ज्यावेळी तुम्ही घोषणा द्याल त्याचवेळी तुम्ही जनतेच्या बाजूने या ठिकाणी काम करताय असं निश्चितपणे दिसून येईल। त्यामुळे जे सर्वसामान्यांच्या बाबतीत घडतंय ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत सुद्धा घडणार आहे, शिंदे गटाच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत घडणार आहे, अजितदादांचा गट असेल तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत सुद्धा त्याच गोष्टी घडणार आहेत। त्यांना वेगळे कोणते मीटर दिले जाणार नाहीत। त्यामुळे हा विषय सर्वांचा आहे, याची झळ तुम्हाला बसते। त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या विरोधात जे काही सरकार चाललंय, या सरकारच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे या ठिकाणी उतरणार आहेत का, की फक्त अदानीच्या नावाने बोंब मारणार आहात? कारण हा अध्यादेशच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि या शिंदे गटाच्या सरकारने आणलेला आहे। संदीप गावडे आयोजित दहीहंडी उत्सवास पालकमंत्री नितेश राणे यांनी हजेरी लावली। यावेळी मोठी गर्दी झाली होती। भारतीय जनता पार्टी आयोजित भव्य अशा दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले माझ्या भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशी दहीहंडी उत्सव साजरा करले। ते आमचे संदीप गावडे, आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा कोरगावकर मॅडम, उपस्थित सगळे मान्यवर, मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींना आणि सर्व तरुण मित्रांना मला वाटतं एवढी गर्दी 12 वाजता फक्त मुंबई आणि ठाण्यामध्येच बघायला मिळते, पण आमच्या सावंतवाडीकरांनी अतिशय थक्क करून टाकलेला आहे। संदीप गावडेच्या माध्यमातून एवढा भव्य दिव्य असे दहीहंडी उत्सव साजरी होते की पाहण्याची माझी पहिली संधी आहे आणि अतिशय उत्साहाने तुम्ही सगळेजण इथे एकत्र आलेला आहात। रात्रीचे 12 वाजलेले आहेत, अजूनही हंडी फोडलेली नाही, म्हणून मी जास्त वेळ न घेता या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे। त्याच्यामध्ये आपण सगळ्या जणांना एक हिंदू म्हणून कुठली भाषा, जात हे नजरेसमोर न ठेवता फक्त एक हिंदू म्हणून आपल्याला एकत्र येण्याची या निमित्ताने संधी मिळते आणि ही संधी वारंवार आपण एकत्र येऊन आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात जास्त ताकद आणि मोठी ताकद ही फक्त हिंदूंचीच आहे हे दाखवण्याची परत एकदा संधी वारंवार आपल्याला या निमित्ताने मिळते। म्हणून परत एकदा आमच्या संदीप गावडेला त्याच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो। सगळ्यात जे काही गोविंदा पथक आलेले आहेत तुम्हालाही शुभेच्छा देतो। इथेच थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र आणि होऊन दे एकदा जय जय श्रीराम, जय श्रीराम। मळगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ग्रामस्थांच्या सहभागातून आणि भिल्लवाडी ग्रुपच्या संयुक्त उपक्रमातून दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। कार्यक्रम पाहण्यासाठी मळगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय।
सैराट फेम अभिनेत्री आरची अर्थात रिंकू राजगुरू हिनं संदीप गावडे आयोजित दहीहंडी उत्सवात उपस्थिती लावली। यावेळी तिनं सावंतवाडीकरांशी मालवणीतून संवाद साधला। पाहूयात। एक मालवणी भाषा त्यांची एवढ्या भाषा चालतात, पिक्चर केले, सिरियल केले, पण मालवणी भाषा आज जगाच्या कानाकोपऱ्यात चालते। त्यामुळे एक मालवणीमध्ये संवाद आमच्या सगळ्या लोकांशी। आता इंग्लिशमध्ये सांगता विचार चुकलं तर कसे असा बरे असतात मा सावंतवाडीकर। आणि एक ओरिजिनल डायलॉग पिक्चर मधला, एक ओरिजिनल डायलॉग मराठीत सांगितलं। मराठीत सांगितलं कळत नाही, मालवणीत सांगू। घेतल्यात आल्यातला एक आल्यातला म्हणतात बघा, आपल्या भाषेत तुमकाच मस्त गेलं। मराठीत तिनं सांगितलं ना, माझं झालं बोललं, मराठीत सांगितलं कळत नाही का? आता मालवणीत सांगू असं विचारलं, एक जोरदार टायरची साठी आपण देऊ। संदीप गावडे आयोजित दहीहंडी उत्सवात पोलिसांनी व्यसनमुक्तीचा संदेश दिला। देशाला सशक्त करण्यासाठी व्यसनमुक्त होणं गरजेचं आहे असं मत पोलीस उपनिरीक्षक जयेश खंदरकर यांनी व्यक्त केलं आहे। आजच्या दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र पोलीस दलाला आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनला संधी दिली। ही व्यसनमुक्ती जो कार्यक्रम आपला पूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चाललेला आहे। तरुण पिढी जी व्यसनाच्या आहारी जाऊन आपलं आयुष्य बर्बाद करते आहे आणि आपल्या देशाचं भविष्य त्यामुळे डगमळीत होत आहे। त्यामुळे जो काही बाहेर देशातून किंवा अंतर्गत देशातून सुद्धा अंमली पदार्थाचा जो व्यसन लावून आपली तरुण पिढी बर्बाद करण्याचा जो प्रयत्न आहे, जो देशाला घातक आहे, तो आपण सर्वांनी मानून पाडायचा आहे आणि मनापासून तन मन धनाने आपण त्याला विरोध करायचा आहे। आणि आपल्या परिवारात कोणी व्यसन करणार ना आपण कोणाला करू देणार याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपला देश सशक्त होईल आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक सशक्त देश आपला तयार होईल। त्यासाठी आपण सर्वांनी, नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि व्यसनापासून दूर राहायचं आहे। आता 2 मिनिटं शपथ वाचन होईल, ते आपण सर्वांनी शपथ घ्यायची आहे। आपण आमचे अधिकारी बोलतील त्यामागे आपण बोलायचं। हे बघा, लक्षात आहे इकडे आपण आता अंमली पदार्थ हा आपल्यापासून कायमस्वरूपी दूर करण्यासाठी एक शपथ घेणार आहोत। मी ती शपथ वाचून दाखवणार आहे आपल्याला। आपण माझ्या मागणं ती म्हणायची आहे। तयार आहात तुम्ही सगळं? मी अशी शपथ घेतो की भारत देशाचे युवक युवती ही देशाची ऊर्जा व शक्ती आहे। मी देशाच्या सर्वांगीण विकासातील महत्त्वपूर्ण योगदानासाठी अंमली पदार्थ विरोधी लोकचळवळीमध्ये सर्वाधिक नागरिकांना जोडेन। मी एकजूट होऊन स्वतःसह माझे कुटुंब, शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था आणि समुदायातील मित्र स्वजनांसह सिंधुदुर्ग जिल्हा ड्रग्स मुक्त करण्यासाठी माझ्या क्षमतेनुसार शक्य ते सर्वतोपरी प्रयत्न करेन। मी माझ्या जीवनात कोणतेही व्यसन करणार नाही। मी नेहमी आनंदी व आरोग्यदायी जीवनशैलीचे
स्वीकारून समाजाची उन्नती करेन आणि अंमली पदार्थाच्या विळख्यातून समाजाला वाचवण्यासाठी योग्य ते प्रबोधन करेन. मी माझ्या जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी सकारात्मक राहून अंमली पदार्थाच्या विरोधात आयुष्यभर कार्यरत राहण्याचा दृढ निश्चय करीत आहे. मी भारतीय संविधानाचा आदर व स्थापित कायद्याचे पालन करून या लोक चळवळीचा उदात्त व व्यापक हेतू सकल करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीच्या वतीने सावंतवाडीत आयोजित करण्यात आलेल्या भव्य दहीहंडी उत्सवाला सावंतवाडीकरांनी मोठा प्रतिसाद दिला. युवा नेते संदीप गावडे यांच्या संकल्पनेतून राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या मैदानावरती हा सोहळा पार पडला. या उत्सवाचं प्रमुख आकर्षण सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि पालकमंत्री नितेश राणे यांची विशेष उपस्थिती ठरली. या वर्षीच्या दहीहंडी स्पर्धेत जय हनुमान गोविंदा पथक खडपेवाडी राजापूर यांनी प्रथम क्रमांक पटकावत 1,11,111चं रोख पारितोषिक जिंकलं. स्थानिक गोविंदा पथक महापुरुष भडवाडी यांना दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात आला. त्यासोबतच अमय तेंडुलकर मित्रमंडळ सावंतवाडी, श्री रुद्र परुळे, शिवगर्जना बांदा, आडविरे राजापूर, वरचीवाडी राजापूर या संघांना प्रत्येकी 11,111चं उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलं. या सोहळ्यात ढोलपथक, ऑर्केस्ट्रा आणि डीजेच्या तालावरती सांस्कृतिक दहीहंडीचा थरार अनुभवायला मिळाला. यावेळी भाजपा महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, भाजपचे शहर मंडळ अध्यक्ष सुधीर आडविरेकर, प्रमोद गावडे, पंकज पेडणेकर, दिलीप भालेकर यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व संदीप गावडे आयोजित सुंदरवाडी दहीहंडी उत्सवाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला। भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व संदीप गावडे आयोजित सुंदरवाडी दहीहंडी उत्सवाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी व्यासपीठावर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष युवराज लखमराजे भोसले, उपाध्यक्ष अतुल काळसेकर, युवा नेते संदीप गावडे यांच्या मातोश्री सुनीता गावडे, वडील एकनाथ गावडे, सावंतवाडी शहर मंडल अध्यक्ष सुधीर आडवेरेकर, जिल्हा बँक संचालक रवी मडगावकर, मनोज नाईक, आनंद नेवगी, पंकज पेडणेकर, दिलीप भालेकर, शेखर गावकर, शर्वाणी गावकर, शीतल राऊळ आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। शहरातील आरपीडी हायस्कूलच्या पटांगणावर आयोजित या सुंदरवाडी दहीहंडीचे उद्घाटन सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दहीहंडीचं पूजन करून करण्यात आलं। त्यानंतर दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमाचं मुख्य उद्घाटन करण्यात आलं। यावेळी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विविध स्तरावरती काम करणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा सत्कार संदीप गावडे यांच्या माध्यमातून करण्यात आला। कोकणचा महाउत्सव म्हणून ज्या गणेशोत्सवाकडे पाहिलं जातं तो सण आता अवघ्या काही दिवसांवरती आलाय। घराघरात आपल्या लाडक्या गणेशाचं स्वागत करण्यासाठी तयारीची लगबग सुरू झाली आहे। गणेश चित्रशाळाही गजबजून गेल्या आहेत। गणेश मूर्तींना रंग देण्यास सुरुवात झाली आहे। महागाईमुळे सर्व वस्तूंच्या दरात वाढ झाली असून गणेश मूर्तींचे दरही वाढले आहेत। तर वाद्य दुरुस्तीलाही वेग आलाय। वाद्यांच्या किमतीतही वाढ झाली आहे। पाहूयात। गणेशोत्सवास अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत। मुंबई, पुणे यांसह परदेशात राहणारा चाकरमानी गणेशोत्सवाला कोकणात येणारच। तशी रेल्वे, बस, विमानं, खाजगी गाड्यांची व्यवस्था करण्यात 4 महिने मग्न असतो। आपले नातेवाईक, मित्रमंडळींसोबत गावी जाण्यास चाकरमान्यांची लगबग सुरू असते। सोशल मीडियावरती सुद्धा गणेश चतुर्थीच्या रील्सचा धुमाकूळ पाहायला मिळत आहे। प्रत्येकाला उत्सुकता लागली आहे ती गणेशोत्सवाची। त्यासाठी सर्वत्र घराची साफसफाई करणं, रंगरंगोटी करणं, यंदा डेकोरेशन काय करायचं अशा कामात सारेजण व्यस्त आहेत। चतुर्थीची खरेदी करण्यात सारेजण मग्न आहेत। सध्या रंगरंगोटीची दुकानं, थर्माकॉल, मकर, गणेश सजावट साहित्य, आकर्षक लाईट्स बाजारात दाखल झाल्यानं बाजारपेठा खुलल्या आहेत। अनेक ठिकाणी थर्माकॉलची मकर तयार करणारे कारागीर दिवस रात्र मेहनत घेताना दिसत आहेत। यावर्षी इको फ्रेंडली मकर सुद्धा बाजारात उपलब्ध झाले आहेत। गणेश मूर्त्या रंगवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे। वारंवार होणाऱ्या विजेच्या लपंडावामुळे कामात अडथळा येत आहे।
घराघरात बाप्पाची प्रतिष्ठापना होणार असल्यानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. घर व परिसर साफसफाई करणं, रंगरंगोटी, सजावटीसाठी लागणारं साहित्य पाहणं या कामांना सारेजण कामाला लागले आहेत. महागाई वाढत आहे. गणेश मूर्तींच्या किमती वाढल्या आहेत. गृहोपयोगी वस्तू महागल्या. मात्र तरी महागाई किती वाढली तरी कोकणवासी हा सण उत्साहात साजरा करतात. मालवण बाजारपेठेत हजारो गणपतींना आकार देणारे वांगणकर बंधू आपल्या पणजोबांसोबत चिकट मातीपासून गणपती बनवताना हाती व सुभ गणपती बनवण्याची कला जोपासत आहेत. आपली 5वी पिढी आता गणेश मूर्ती व्यवसायात उतरली असल्याचं सांगताना मूर्तिकार दिलीप वांगणकर यांनी वाढत्या महागाईतही गणेश भक्तांना परवडेल अशाच दरात मूर्ती देण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र 3 महिने व्यवसाय करताना मातीपासून कलरच्या दरात दरवर्षी होणारी वाढ, कारागिरांची मजुरी अशा अडचणी आहेत. मात्र गणेशावरती असलेली भक्ती आणि प्रेमाखातर काही वेळा नुकसान सोसूनही चित्रशाळेच्या माध्यमातून मूर्ती बनवण्याचं काम सुरू आहे. आता आमचं अर्ध्या टप्प्यात काम आहे. अजून आमचं काम बाकी पाठी आहे. ते सगळे 2-2.5 मूर्ती आहेत. पण सगळे मातीच्या मूर्ती आहेत. आमच्या याच्यापासून आहे, कुडाळपासून आहे. आता आमचं नुसतं बॉडी कलरचं काम चालू आहे, लिकायचं काम चालू आहे. अजून आमचं काम अजून बाकी आहे, पाठी आहे. घरी पण मूर्ती रंगवायची आहेत. मोठ्या मूर्ती आधी पहिले रंगवून घेतो आम्ही, मग घरी आम्ही जातो. सगळे मोठे मूर्ती आहेत. लहान थोडे ठराविकच गणपती आहेत, पण सगळे मोठे गणपती आहे. 5-6 फुटाचे वर टी पिढी चालू आहे. सर्व आमची मातीचीच मूर्ती आहेत, पण एकही प्लॅस्टरची मूर्ती नाही. ही याची माती आहे, गोळवणची. ही शाडू माती नाही आहे. तिथे लायक कारागीर आहेत, ते इकडे हे करतात. आता वर्षावर प्रत्येक वर्षात वाढणार किमती. जसे जे याच्यात एकदम आम्ही वाढत नाही, आम्ही टप्प्यानंच घेतो गिरायकाचे पैसे. उगाच सांगितले तसे पैसे घेत नाही. 20-20 हजार घेत नाही आम्ही. आमच्या घ्यायच्यानेच किमती घेतो. गणेश चतुर्थी म्हटली की आरती, भजने, डबलबारी रंगल्या जातात. त्यासाठी लागणारं पेटी, पकवाज, तबला, टाळ, चक्की यांच्या दुरुस्तीच्या कामांना सुरुवात झाली आहे. स्थानिक कारागीर तसंच पंढरपूर येथील वाद्य दुरुस्तीचे कारागीर दाखल झाले आहेत. या साहित्याच्या किमतीतही वाढ झाली आहे. पकवाजासाठी लागणारं लाकूड, वादी हे साहित्य सोलापूर येथून आणावं लागतं. त्यामुळे वाद्यासह साहित्यही महाग झालंय. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक राहिले. यावर्षी साहित्य फक्त 25% दुरुस्तीला आल्याचं स्थानिक कारागीर सुहास माळकर यांनी सांगितलं. नमस्कार, मी सुहास माळकर, मालवण. मी मालवण बाजारपेठेत माझं दुकान आहे आणि जवळजवळ मला वाटतं 30 वर्ष मी या क्षेत्रात काम करतो. भजनाची ओढ जास्त होती असं वाटायला लागलं. आणि आत्ता का तरुण पिढीची जी आहे भजनाची ओढ कमी झाली म्हणजे मोबाईलमुळे मुलं आता मोबाईल घेऊनच बसतात. भजनात मंडळी नसल्यामुळे काही ठिकाणी गावात मंडळी नाही, काही ठिकाणी डबलजी नाही, काही ठिकाणी बुवा अवेलेबल नाही. त्याच्यामुळे काही मंडळं बंद पडली. आणि त्यात आता काय झालं की खेडोपाडीसुद्धा बाहेरच्या गावातले कारागिरी येऊ लागल्यामुळे कामसुद्धा आमच्याकडे आता तसा विभागला गेला. त्याशिवाय काही वादकांनी आपापले व्यवसाय चालू केले. या सगळ्यामुळे जे पारंपरिक कारागीर होते ते पारंपरिक सगळ्या कारागिरांकडलं काम विभागल्या गेल्यामुळे सगळीकडे वाटल्या गेल्यामुळे आता प्रत्येकाकडे काम थोडा म्हणजे जसा एकत्र होता काम तसं नाही. त्यामुळे परिणाम हा वाढत्या महागाईमुळे लोक ज्या पूर्वीच्या काळी कसा होता एका भजनात 2-2 पकवाज, 4-4 तबली असायची. आता एक पकवाज आणि ढोलकी झाली की लोकांचा भजन पुरा होता. त्याच्यामुळे मुळात आता सामान घेऊ कोण तयार नाही. म्हणजे भजनातून दुसरीकडे जाताना सामान उचलून न्यायचा कोणी याच्यामुळे मग एकच पकवाजवर एकूच झाले. तर आता सामान कमी झालं. आणि भजनात आता मंडळी म्हटल्यानंतर ज्या ठिकाणी नेटवर्क फुला भजनात मंडळी नाही, त्यामुळे आधी मंडळा बंद पडली. आणि त्याच्यामुळे काय झाला मंडळात सामान कशाला लागतं अशी परिस्थिती आहे. आता काय झाला जे कारागीर मूळ कारागीर पारंपरिक ते कारागीर होते ते आपण पुडी बांधणं, आपण शाही घालणं, आपण काम करतो. आता रेडीमेडचं युग दिल्यामुळे जरा मोठं गोंधळ झालं. रेडीमेडचा युग दिल्यामुळे बाहेरसून यानं माल येतात, तो चढवायचो, पुडी चढवायची, घालून द्यायची, मोकळा व्हायचा. त्याची काही जबाबदारी नसतात. आता घालून दिल्यानंतर काही कंप्लेंट नाही. आम्ही काम केल्यानंतर आमचा कसं असतं आम्ही किमान 11 दिवसात कोणता काय असला तर रिप्लेसमेंट आम्ही करतो. पण समजा रेडीमेड पुडी तुम्ही घालून घेतला तर रेडीमेड पुडीचं काम तितक्याच असतात. जी काय ताकद आता तिथे वाद नाही. आणि नंतरचा पडल्यानंतर काय त्याचा तो जबाबदार नसतात. त्यामुळे त्याचा तो जबाबदार कारण की तो रेट कमी येतात. रेडीमेड पुडीची रेट कमी येतात. त्यामुळे लोक म्हणतात कमी रेटने त्याला 10 दिवस झाला असंही होतं. काही जे लोखंडळ गिरायक त्याचा तो पकवाचा तबला केलेला त्याचा चांगला वाजा व्हायचा. त्याच्याशिवायचा वर्षभर त्याला पाहिजे त्याची अपेक्षा असते. किमान वर्षभर तरी काय
3-3 वर्ष सुद्धा पक्वाची पुडी येतात, पण वापरण्यावर अवलंबून आणि कारागिराच्या कामावर अवलंबून. पण रेडीमेड पुडी या मार्केटमध्ये येल्यामुळे आता स्थानिक कामगारांचं काम आहे. जो परिणाम असं होणार की आपल्याकडे जे कारागीर ते कारागीर गेल्यानंतर ते मागे पडल्यानंतर पुढच्या पिढीत येणारे तरुण पिढीकडे ही कला ना आणि ती तरुण पिढी तयार न झाल्यामुळे आता त्या शिकातच कोणतं बघणार नाही. मग अशी म्हटले मी बोलायला गेले की आपल्याकडे जो माल येतात किंवा गुजरात, सोलापूर, सांगली किंवा असो लातूर वगैरे असून जो माल येतात जो माल तांबडा वादी जो आमका येणारी गुजरातवरून आमच्याकडे येणारी शाई आहे, ही शाई जी वापरतो ती भावनगर गुजरातची शाई आहे. याचा मटेरियल येताना ह्या बाहेरसून येतात तर जाग्यावर त्याची 5 रुपये जर किंमत असेल तर आमच्याकडे येईपर्यंत 50 रुपये जातात. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वाटेत जे एजंट आहेत ते आपापला कमिशन ठेवून पुढे एजंटचा कमिशन ट्रान्सपोर्ट आता पुढे प्रत्येक वेळा 5,000 रुपयावर 10 वाढले, 10वर परत 10 वाढले आता पुढे करत नव्हता. त्याच्यामुळे आमच्यापर्यंत येईपर्यंत आता कमाल मर्यादाच गाठतात, किमान मर्यादेंत मिळतच नाही. त्याच्यामुळे काय होता आमका पर्यायी तो रेट वाढा नाही शकत. दुसरी गोष्ट आजच्या काळात मजुरी इतकी महाग झाली तर कारागीर ठेवचे का त्यांना ते आता 5 आणि 10,000 रुपयात तुमच्याकडे कोण किंवा आता हौशेत येणारे कलाकार कोणते मदती. तर पूर्वीच्या काळात कसा होता निदान 2 वेळेस जोक मिळता म्हणतरी कोणतरी जाऊया मदतीला जाऊया असं म्हणत होते. पण आता तुमच्याकडे पैसे दिल्याशिवाय तुम्ही येणार नाही. आता पैसे देऊन सुद्धा आमच्या शहराच्या ठिकाणी ह्या कामात कारागीर नवीन पक्वाज आणि ढोलकीचे जे रेट आहेत ना ते आता तुम्ही लाकडावर अवलंबून. म्हणजे कसे लाकूड आमच्याकडे आता लोक मार्केटमध्ये आमराव सिसम सांगतात. आमराव सिसम ह्या नावाचं सिसमच येणार नाही तर लोकांचं माहिती नाही. आमका व्यापाऱ्यांकडे आम्ही जातो बघतो त्याच्यामुळे निव्वळ आंब्याची फळं येतात, आंब्याच्या झाडाची, आंब्याच्या लाकडाची जी आमराव म्हणून विकली जाते. आणि त्याच्यात भाबळ एक लाकूड येतात, एक कडुलिंबाचा लाकूड येतात. त्याचे 2-3 प्रकार. त्याच्यात एक पिवळ्या ह्याचा लाकूड येतात काय त्याला हे शिवण फणस वगैरे सांगतात पण त्या काही नसतात. ते चांगले दर्जाचं फळ घेतलं तर 10-12 हजार रुपये पक्वाचा लोकच आहे. ढोलकी चांगली घेतली तर 5,000 रुपये किमान किंमत आहे त्याची. पण त्याच्यापेक्षा चांगली जसा त्याचे नटबोल्ट पितळेचे किंवा खोड कसला त्याच्यावर पुढे रेट वाढत होता. पण त्याच्यापेक्षा मी सांगते तुमका 1,000-1,500 रुपयाचं ढोलकी मिळतात. पण ती किती दिवस वापरायची 5पेक्षा खाली देऊ शकतो पण त्याची गॅरंटी मी संध्याकाळी काय देऊ शकत नाही. आणि मी पक्वाज विकताना आत्तापर्यंत 30 वर्षात फक्त विकलेल्या पक्वाजाची कंप्लेंट अजून पण माझ्याकडनं आहे. तांबडा आता बघून चेक करून घातला गेलेला आहे त्याच्यामुळे त्याचा काही होल फट किंवा काय मिळायचा नाही. त्याच्यामुळे एका मजबूती आहे. आणि दुसरी गोष्ट ही जास्त दिवस टिकतील याची गॅरंटी आहे. कारण ह्या जर आतला पान घालतो किंवा ह्याचं पान घालतो याच्यावर आमचा अंदाज असतो की ताकद काय आहे किती दिवस चालू शकतो. वाजण्यासाठी रेडीमेड पुडीत कसं आहे ना रेडीमेड पुडीत काय होता रेडीमेड पुडीत अख्ख्या पानाची काय मिळते ती पानं काढायची आणि त्याच्यावर पुडी बांधा त्याच्यात चेक केलं आणि चेक करून कारागीर अनेक कारागीर तुमचा ह्या पान चेक करून घालणार. कारण काही घालताना फाटला तर गोंधळ होता म्हणजे डबल काम होता आणि काम करताना तसा करतो. त्यामुळे ही जितकी तुम्ही बांधून पुडी घालता तितकी ती मजबूत येणार आणि टिकाऊ येणार. गणेशोत्सवास मोठ्या प्रमाणात मालवण बाजारपेठेत गर्दी असते. आधी शहरातील रस्ते अरुंद आहेत त्यामुळे वारंवार वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. आता गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात साखरमानी येणार आहेत. दुचाकी, चारचाकी तसंच मुंबई पुण्यावरून मोठ्या प्रमाणात बस येणार आहेत. बाजारपेठेत देखील अनेक भाजी फळे विक्रेते असतात. दरवर्षी नगर परिषदेच्या वतीने वाहतूक आणि वाहनतळाबाबत नियोजन होत असते. मात्र यावर्षी अद्यापही याचं नियोजन होताना दिसत नाही. सध्या मुसळधार पाऊस पडत असून विजेचा लपंडाव सुरू आहे. चतुर्थी कालावधीत पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे गणेश चतुर्थीत वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याचं मोठं आव्हान वीज वितरण समोर असणार आहे. वीज वितरणसह वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाला सज्ज राहावे लागेल. मुख्य रस्त्यांवरती पोलीस होमगार्ड तैनात करावे लागणार आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी कृष्णा ढोलम, मालवण. अमेय तेंडुलकर मित्रमंडळाच्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून मुरलीधर मंदिरासमोरील मानाची दहीहंडी फोडत शहरातील उर्वरित हंड्या फोडण्यात आल्या. एकूण 21 दहीहंड्या फोडण्याचा मान या गोविंदा पथकाला आहे. अमेय तेंडुलकर मित्रमंडळाच्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून मुरलीधर मंदिरासमोरील मानाची दहीहंडी फोडत शहरातील उर्वरित हंड्या फोडण्यात आल्या. एकूण 21 दहीहंड्या फोडण्याचा मान या गोविंदा पथकाला आहे. गोविंदाचा थरार याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी दहीहंडीचा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सालईवाडा येथील श्री पडते यांच्या निवासस्थानी विराजमान श्रीकृष्ण घेऊन
प्रारंभी संस्थानकालीन मुरलीधर मंदिरात धार्मिक कार्यक्रमासह आरती करण्यात आली। यानंतर मानाची दहीहंडी पुढेच श्रीकृष्णाची मूर्ती बाजारपेठेतून विसर्जनस्थळी नेत असताना चौकातील तब्बल 21 दहीहंड्या फोडण्यात आल्या। यावेळी गोविंदासह उपस्थित नागरिकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता। दहीहंडी उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता। तसंच शहरात कुठेही ट्रॅफिक जाम होऊ नये यासाठी वाहतूक पोलीसही जागोजागी तैनात करण्यात आले होते। दहीहंडीचे थरार अनुभवण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती। यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमय तेंडोलकर, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, विनायक ठाकूर, अतुल केसरकर, बाबू कुडतरकर, प्रतीक बांदेकर, सचिन केसरकर, दिनेश जाधव, सनी जाधव, मयूर लाके, राकेश लाके, अमित लाके, संतोष लाके, अंकुश लाके, शुभम लाके, निखिल कांबळे, फयाज मुजावर, अरुण घाडी, रोहित चव्हाण, नंदू ढकरे आदींसह अमय तेंडोलकर मित्रमंडळाचे कार्यकर्ते व सावंतवाडीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। हॅलो द्या काही छत्री पाठी आहे। संदीप गावडे आयोजित दहीहंडी उत्सवात सैराट फेम अभिनेत्री आर्ची अर्थात रिंकू राजगुरू हिनं हजेरी लावली। तिला पाहण्यासाठी सावंतवाडीकरांनी मोठी गर्दी केली होती।
सिंधुदुर्ग भारतीय जनता पार्टीच्या या दहीहंडीला येऊन आपल्याला कसं वाटतं एकदा आपण सांगावं. सिंधुदुर्ग आपल्याला कसं सगळ्यांना माझा नमस्कार आणि दहीहंडीच्या खूप साऱ्या सदिच्छा. खरं तर दादांचे आभार की तुम्ही मला आमंत्रित केलं आणि त्याच्यामुळे मला तुमच्या गावी येता आलं ना. काय काय मी आमच्या गावचे खूप छान वाटतं इथे. आपली माणसं आहेत, गावची माणसं आहेत, लगेच कनेक्ट जाणवतो, आपलं पण जाणवतं आणि आपल्या माणसांबरोबर दहीहंडी साजरी करायची तर आणखी आनंद होतोय मला. काय काय आरशी आता वयाने मोठी झाली, चेहरा बदलला, पण खरंच खूप छान वाटतं इथे मला आज येऊन. थँक्यू सो मच आणि तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून तुमच्या पुढच्या वाटचालीस खूप साऱ्या सदिच्छा. थँक्यू. रिंकू एकच सगळ्यांसाठी मालवणी संभाषण भाव, एक मालवणी भाषा त्यांच्यासाठी. एवढ्या भाषा चालतात, पिक्चर केले, सिरियल केले, पण मालवणी भाषा आज जगाच्या कानाकोपऱ्यात चालली. त्यामुळे एक मालवणीमध्ये संवाद आमच्या सगळ्या लोकांशी. आता इंग्लिशमध्ये सांगता विचार चुकलं तर. कसे असात? बरे असात मा सावंतवाडीकर? आणि एक ओरिजिनल डायलॉग, पिक्चर मधला एक ओरिजिनल डायलॉग मराठीत सांगितलं. मराठीत सांगितलं कळत नाही, मालवणीत सांगू. घेतल्यात आल्यातला एक आल्यातला म्हणतात बघा. आपल्या भाषेत तुमकाच मस्त गेलं. मराठीत तिनं सांगितलं ना, माझं झालं बोललं. मराठीत सांगितलं कळत नाही का? आता मालवणी संघर्ष विचारलं, एक तर जोरदार टायरची साठी आपण दिली. हे बघा, सर्वांनी आपल्या मोबाईलची टॉर्चची लाईट ऑन करून आपला प्रतिसाद द्यायचा. सर्वांनी सावंतवाडीकर सगळ्यांच्या मोबाईलवर, सगळे मोबाईल, सर्वांनी सगळे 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 येऊ द्या. तुमच्या प्रेमासाठी या ठिकाणी स्वतः सेल्फी घेते आणि हा सेल्फी, हा व्हिडिओ जो आहे ना, तो पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात असेल, महाराष्ट्रात असेल, युट्यूब वरती असेल. सगळ्यांनी हात वरती करायचे. ही सगळी कार्याची पोस्ट होते. संदीप दादांनी जे काही काम केलंय, योगदान दिले आपल्या लोकांसाठी, म्हणूनच संदीप दादांच्या प्रेमापोटी आजच्या या दिवशी रिंकू राजकुरे या ठिकाणी आणलाय. खरं सगळेजण तुम्ही नशीबवान आहात की स्टेजवरती इतकी सगळी मंडळी. तुम्ही म्हणत होता की भाग्यवान आहे की सगळ्यांना रिंकू सोबत फोटो घेता येतात, पण बघा खास तुमच्यासाठी रिंकू स्वतः तुमच्या सोबत फोटो घेते. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आरचीसाठी. आणखी एकच मागणं आमच्या कोकण भाषेचं, जसं सगळ्या आमच्या प्रेक्षकांवर फोटो काढला. दाकोरे येथील रहिवासी आत्माराम नारायण साटेलकर आणि समस्त ग्रामस्थांनी गेल्या अनेक वर्षांपासून अडथळाग्रस्त असलेल्या सार्वजनिक रस्त्यासाठी
पुन्हा एकदा उपोषण केलं होतं. धाकोरा गावातले ग्रामस्थ मी स्वतः आत्माराम नारायण साटेलकर उपोषण करता आणि माझ्या जवळजवळ धाकोरे ग्रामस्थ हे आज आम्ही 15 ऑगस्ट रोजी इथे उपोषणाला बसलो आहोत. जवळजवळ 7 ते 8 महिने आम्ही हे उपोषण करत आहोत. त्याच्या आधीसुद्धा 10 ते 15 वर्ष आम्ही ह्या रस्त्यासाठी पाठपुरावा करीत आहोत. तरी पण अजूनही प्रशासन काही उत्तर देत नाही. म्हणजे पत्रव्यवहार करतात आणि निघून जातात. असं हे तिसरं उपोषण आहे. अगोदरच्या 2 उपोषणाला असेच पंचायत पत्रव्यवहार केले. 8 दिवस अगोदर 1 महिना मी अगोदर यांना पत्रव्यवहार करतो कारण आमचं उपोषण आहे म्हणून. तरी नंतर हे शेवटच्या एंडिंगला येऊन आम्हाला पत्रव्यवहार करतात आम्ही काम करतो म्हणून उपोषण सोडा. पण आम्ही उपोषणाला सोडला त्यावेळी सोडतो आम्ही उपोषण. पण हे तरी पण प्रकाशक काय लक्ष देत नाही. कालची 13 तारखेला कालच्या तारखेला मिटिंग झाली ग्रामपंचायतीची. ग्रामपंचायतमध्ये सुद्धा यांच्या निकाल लावला नाही. आणि आता आम्ही हे 15 ऑगस्टचं उपोषण आहे ते आमचं अधिकृत तिकडे काहीतरी नीस ठोकून आमचा रस्ता मोकळा करून दिला पाहिजे तरच आम्ही कुठं उठणार. तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. माझे नाव साक्षी शामजीनगरकर, राहणार धाकोरे. आम्ही 7-8 महिने गेले उपोषण चालू केलेले आहे. गेली 10-12 वर्षे तर रस्त्याचं हे दयनीय अवस्था आहे हे करून. आणि आज आम्ही 15 ऑगस्टला हे उपोषण केलेले आहे. फक्त आम्हाला 2 वेळेस उपोषण केले त्यावेळी 2दा आश्वासनं दिली पण हे केलं नाही, काही हालचाल केली नाही. आता हे शेवटचं उपोषण आहे. जोपर्यंत रस्ता पक्का होत नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेणार नाही. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मिलाग्रीज हायस्कूलच्या वतीने आझादी का अमृत महोत्सव मोहिमेअंतर्गत भव्य रॅलीचं आयोजन केलं होतं. भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं येथील मिलाग्रीज हायस्कूलच्या वतीने आझादी का अमृत महोत्सव मोहिमेअंतर्गत भव्य रॅलीचे आयोजन केलं होतं. देशभक्ती आणि देशप्रेम जनमानसात जागृत करण्याच्या उद्देशानं आयोजित केलेल्या उपक्रमात 100 विद्यार्थी आणि 50 शिक्षकांसह मुख्याध्यापकांनी उत्साहानं सहभाग घेतला होता.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लगबग गणरायाच्या आगमनाची जोरदार तयारी गणेश भक्तांची. अपघातांना आमंत्रण देणारे हायवेवरील जाहिरात बॅनर आणि भाजपच्या दहीहंडी उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.